आते ये मौसम नदी का किनारा, ये चंचल हवा कसारा घाट। मी आधी भूत वगैरे गोष्टींवर अजिबात विश्वास ठेवत नव्हतो। या सगळ्या भाकड कथा आहेत, उगाचच रचलेल्या काल्पनिक कथा आहेत असं माझं म्हणणं होतं। पण मला जेव्हा हा विचित्र अनुभव आला तेव्हापासून या गोष्टींबद्दलचं माझं मतच बदलून गेलं। हा अनुभव ऐकल्यावर काही जण यावर विश्वास ठेवतीलही, पण बरीच लोक मला नावही ठेवतील, त्यामुळे मी इथे माझं नाव लिहिणं टाळत आहे। सोबत मी असंही सांगत आहे की हा अनुभव जर तुम्हाला खरा वाटत नसेल तर किमान काल्पनिक कथा म्हणून तरी तुम्ही मला त्यावेळी आलेल्या भीतीची एक जाणीव म्हणून ही कथा जरूर ऐकावी। ही संपूर्ण घटना आहे कसारा घाटातील। मी कित्येक वेळा अशा घाट रस्त्यांवरून या आधीही प्रवास केला होता, कधी दुचाकीने तर कधी चारचाकीने, पण मला त्याआधी असा कोणताच अनुभव आला नव्हता। मला कामानिमित्त आयत्यावेळी नाशिकला जावं लागणार होतं। तिथे जवळ मिसेसचेही नातेवाईक असल्याने तिलाही माझ्यासोबत यायचं होतं। 2 दिवसांसाठी म्हणून मी माझ्या मित्राची गाडी घेतली। आम्ही निघणार तेवढ्यात जणू माशीच शिंकली। माझ्या बायकोला तिच्या नातेवाईकांचा फोन आला। आज अमावस्या आहे, रात्री अपरात्री मुद्दामून घाट रस्त्याने येऊ नका। माझ्या बायकोला तेवढंच कारण मिळालं, पण माझाही नाईलाज होता। होय नाही करत करत देवाच्या पाया पडत आम्ही एकदाचा प्रवास सुरू केला। मुंबई नाशिक तसा फार लांबचा प्रवास नाही, पण सोबत बायको आणि 2 मुलं असल्याने वाटेत 3-4 वेळा तरी खाण्यापिण्यासाठी मला गाडी थांबवावीच लागली। शेवटी रात्री एका हॉटेलात जेवून आम्ही घाटाच्या दिशेने आमची गाडी वळवली। रस्त्यावर वाहनांची वर्दळ तशी कमीच होती। पाठी 2 मुलं एव्हाना गाढ झोपली होती। बाजूला बायको नेहमीप्रमाणे मोबाईलवर काहीतरी करत होती। बाहेर पाऊस सुरू झाला होता। मी आपला गाणं गात स्वतःचंच मनोरंजन करत होतो। ये राते ये मौसम नदी का किनारा, ये चंचल हवा। आजचा प्रवास मला काहीसा वेगळा वाटत होता, का कोणास ठाऊ, पण मनात उगाचच वाटत होतं आज काहीतरी विचित्र घडणार आहे। वाटेत सतत वाटत होतं की आपल्यासोबत कोणीतरी आहे। कधी वाटे मागच्या सीटवर मुलांसोबत कोणी बाई बसली आहे। तसा मी समोर मिररमध्ये बघत असे, पण ते केवळ मनाचे भासच होते। शेवटी कसारा घाटाला सुरुवात झाली। तशी मनात एक धडकी भरली। भूतांना कधीही न मानणारा मी आज माझ्यासोबत हे असं का होत होतं ते मलाच कळत नव्हतं। कदाचित फॅमिलीची चिंता मला हे विचार करायला भाग पाडत होती। इतक्यात माझ्या बायकोची तब्येत अचानकच बिघडली। तिच्या पोटात मळमळायला लागलं, तशी ती गाडी थांबवायला सांगू लागली। पण कसारा घाटाला कधीच सुरुवात झाली होती, आता मुद्दामून गाडी थांबवायची म्हणजे। इतक्यात तिने उलटी केली आणि मला हातानेच लगेच गाडी थांबवायला सांगू लागली। तशी मी देखील थोडीशी ऐसपैस जागा बघून गाडी रस्त्याकडेला लावली। ती धावत गाडी बाहेर आली आणि उलट्या करू लागली। अरे यार, म्हणून सांगितलं होतं प्रवासात जास्त जड खात जाऊ नकोस। या घाट रस्त्याला असं रात्रीचं गाडी बाहेर उभं राहून पाहणे किती भीतीदायक वाटत होतं। रातकिड्यांचा आवाज, घुबडांचा घुतकार धडकी भरवणारं होतं। एका बाजूला जंगल आणि खोल दरी, तर दुसऱ्या बाजूला डोंगर। मी माझ्या बायकोकडे बघितलं, ती एका झाडाखाली उलट्या करत होती आणि मला मी ऐकलेली ती गोष्ट आठवली। एक गाडी रात्रीची इथे अचानक बंद पडली होती। आत काही कॉलेजचे तरुण तरुणी होते, ते गाडी बाहेर आले। आसपास मदत मिळते का ते पाहू लागले। सहजच त्यांतील एक तरुणी तिथल्याच एका झाडाखाली बसली। लांबवर तिला कसलेसे चित्रविचित्र आवाज येऊ लागले। ती मित्रांना काही सांगणार तोच ती तिथेच बेशुद्ध पडली। त्या झाडावर म्हणे हडळ बसली होती। माझ्या हे लक्षात येताच मी लगेच त्या झाडावर शोधू लागलो। एव्हाना भीतीने माझ्यावर ताबा मिळवला होता।
पाऊस पूर्ण बंद झाला असला तरी हवेत रात्रीचा गारवा निर्माण झाला होता. मी खिशातून सिगारेट लायटर काढलं. थरथरत्या हाताने मी सिगारेट पेटवणार तोच लायटर माझ्या हातून खाली पडलं. ते थेट खाली झाडीत गेलं. मोबाईलचा टॉर्च मारला तर ते एका झाडात अडकलेलं दिसलं. बायको तिथे बाटलीतल्या पाण्याने तोंड धुवत होती तोवर मी खाली उतरलो. पटापट लायटर उचललं आणि मी वर येणार तोच कसला तरी मला आवाज आला. जणू तिथे कोणीतरी चालत असावं. मी सगळीकडे टॉर्च मारून नीट पाहू लागलो. मला कोणी दिसत नव्हतं पण तिथे नक्कीच कोणीतरी होतं. मी लगेच रस्त्यावर आलो. तसा तो आवाज मला पुन्हा एकदा ऐकू आला. न राहून मी परत एकदा खाली टॉर्च मारली तर खाली मला एक विचित्र आकृती दिसली. जणू एखादा पाठीला बाक आलेला माणूस झाडीतून चालत असावा. मी झटकन बायकोला गाडीत आत ढकललं आणि गाडी वेगात पळवू लागलो. साईड मिररमध्ये पाहिलं तर एक आकृती आमच्या पाठून पळत येत होती. ते काय होतं ते मला कळतच नव्हतं. दुसऱ्या दिवशी मी जेव्हा हे माझ्या कामावरील मित्राला बोललो तेव्हा तो म्हणाला, इथे एका म्हाताऱ्या माणसाच्या खूप अफवा आहेत. असं म्हटलं जातं रस्ते अपघातात एका वृद्ध माणसाचं शिर धडावेगळं झालं आणि ते थेट खोल तरीत पडलं. तेव्हापासून त्या वृद्ध माणसाचं बिना डोक्याचं धड दर रात्री त्या खोल दरीत उतरून आपलं शिर शोधत फिरतं. जो कोणी त्याला पाहतं ते त्याच्या मागे लागतं. म्हणजे तो पाठीला बाक नसून बिना डोक्यामुळे तो असा दिसत होता. या अफवा किती खऱ्या किंवा किती खोट्या आहेत ते मला माहीत नाही. पण मी नक्कीच त्या आकृतीला तिथे पाहिलं होतं. पण कधी कधी सहजच मनात विचार येतो, ती आकृती खरंच तिथे होती की तो माझा एक भास होता. काही वर्षांपूर्वीची ही गोष्ट. मी माझ्या मित्रासोबत मुंबईबाहेर एका कामानिमित्त चाललो होतो. प्रवास तसा लांबचाच होता पण आम्ही मात्र इकडच्या तिकडच्या गप्पा मारत संपूर्ण प्रवास एन्जॉय करत होतो. सोबतीला गाडीत गाणीही वाजत होती. बघता बघता सूर्य मावळू लागला आणि रात्र सुरू झाली. तसं मी देखील गाडीतली गाणी बंद केली. रात्रीच्या प्रवासाची मजा काही वेगळीच असते. शांत गार वातावरण, त्यातच शहराबाहेरचा रस्ता म्हटल्यावर प्रदूषणही तितकंच कमी. मोठमोठे श्वास घेतच राहावे आणि या वातावरणात स्वतःला हरवूनच द्यावं. मनात हे विचार फिरत असतानाच वाटेत एक म्हातारा आमच्या कार समोर आला. मी जोराचा ब्रेक दाबला. तो थोडक्यात बचावला होता. माझा मित्र तर त्यावर जाम भडकला. मरायला काय आमचीच गाडी मिळाली का तुला? त्याला असं अरे तुरे करतच तो गाडी बाहेर जाऊ लागला. तो वयस्कर माणूस म्हणून मग मीच माझ्या मित्राला शांत केलं. जाऊ दे ना रे यार, कोणाला काही लागलं तर नाही ना, मग जाऊ दे पोरा. मला तो पुढचा घाट पार करून देशील का? तुम्हाला लिफ्ट हवी आहे का? एवढ्या रात्रीचे कुठे निघालत काका? जाऊ दे, या बसा. तसंही आम्ही दोघं प्रवास करणारच होतो, त्यात अजून एकाची भर. असं म्हणत मी कारच्या पाठच्या सीटचा दरवाजा त्यांना उघडून दिला. खूप उपकार झाले तुझे पोरा, असं म्हणत ते गाडीत आत पाठच्या सीटवर येऊन बसले. आम्ही मग सगळे विसरून प्रवासाला सुरुवात केली. काही वेळ शांततेत गेला. मग तो वृद्ध माणूसच स्वतःहून बोलू लागला. तो पुढे जो घाट लागणार आहे ना, त्याबद्दल तुम्ही काही ऐकलं आहे का? आम्ही नकारार्थी मान हलवली कारण आम्ही तिथल्या कोणत्याच गोष्टी कधी ऐकल्याच नव्हत्या. लोक म्हणतात तो घाट भूतहा आहे. तिथून जाणारा रस्ता झपाटलेला आहे. काय आजोबा तुम्ही पण, हे भूत वगैरे काही खरं नसतं आणि हे आम्ही आज काहीतरी पहिल्यांदाच ऐकतो आहे, माझा मित्र म्हणाला. अरे थांब ना, बघूया तरी आजोबा काय म्हणत आहेत ते. तू पण या गोष्टी मानतो की काय आता? नाही रे, तसं नाही, पण ऐकायला काय जात आहे, तेवढाच आपला टाइमपास. आजोबा बोला तुम्ही, आणि खरंच या रस्त्याबद्दल असं बोललं जातं? पण भूतहा झपाटलेला म्हणजे इथे नक्की आहे तरी काय? तिथल्या घाटात एका म्हातारीला फिरताना पाहिल्याचं अनेक जण बोलतात. त्या म्हातारीला तिचं डोकंच नसतं.
हे काहीतरी आम्ही पहिल्यांदाच ऐकत होतो. मी थोडा घाबरलो होतो, पण हे सगळं विचार करायला लावणारं होतं. रात्रीचे 12:30 वाजले असतील. घाटाला आता सुरुवात होणार होती. तो माणूस पुढे बोलू लागला. घाटात फिरणारी बिना डोक्याची म्हातारी ही एकच गोष्ट नाही इथे, तर इथे अजून एका गोष्टीबद्दल बोललं जातं. रस्त्याकडीला वाढलेल्या त्या झाडांवर एक म्हातारा बसलेला दिसतो. हे ऐकून आम्ही जरा शांतच झालो. खरं तर आम्हाला आता थोडी भीतीच वाटू लागली होती. घाटाला एव्हाना सुरुवात झाली होती. मी आरशातून त्या म्हाताऱ्यावर अधून मधून नजर ठेवून होतो. एवढ्या तो म्हातारा काहीतरी वेगळंच बोलू लागला. ती आली आहे, शकू मला बोलावते आहे, मला जायला हवं, जायला हवं मला. तो माणूस काहीतरी विचित्रच बोलू लागला. यावेळी मात्र आम्ही जाम घाबरलो होतो, पण तरीही मी गाडी वेगात पळवू लागलो. तो माणूस जरा हायपरच होत होता. शकू ती बोलावते आहे मला. मला तर असं वाटू लागलं की त्याला गाडीत बसून आम्ही मोठी चूक केली होती. कोंबडी कापावी तसा तो म्हातारा आतल्या तडफडत होता. घाबरतच मी गाडी जोरात पळू लागलो. घाट संपेपर्यंत त्याचं बोलणं चालूच होतं. एक एक क्षण धडकी भरवणारा होता. ठरल्याप्रमाणे घाट पार करून आम्ही गाडी रस्त्याकडेला थांबवली. म्हातारा गाडीतून खाली उतरला होता खरा, पण तो परत त्या घाटाच्या दिशेने निघाला. तो कोण होता? एक सामान्य माणूस, एखादी अमानवी शक्ती की एखादा मनोरुग्ण, आम्हाला काहीच कळलं नाही. पण ती रात्र आम्ही आजही विसरू शकत नाही. आजही तो प्रसंग आठवला तरी अंगावर काटा उभा राहतो. मी मूळचा मुंबईतला. माझ्या मित्राच्या लग्नासाठी आदल्या रात्रीच प्रवासाला निघालो होतो. मला बाईक रायडिंगची विशेष आवड असल्याने मी बाईकवरूनच निघालो होतो. कामावरून सुटायला उशीर झाला होता, त्यामुळे मी संध्याकाळचा प्रवास करत होतो. कामावरूनच परस्पर निघाल्याने प्रचंड भूक लागली होती, म्हणून मी एका ठिकाणी जेवायला थांबलो. तेवढ्यात काही उन्हाळ मुलं माझ्या बाजूला येऊन बसली. थट्टा मस्करी करता करता ते त्या घाटाबद्दल बोलू लागली, तिथले भूताटकीचे अनुभव आणि बरंच काही. मी त्या हॉटेलातून निघालो खरं, पण माझ्या मनातून ते विचार जातच नव्हते. आता हळूहळू रात्र होऊ लागली आणि मनात एक अनामिक भीती वास करू लागली. काही वेळातच घाटाला सुरुवात झाली तशी मनात एक धडकीच भरली. रस्त्यावर इतरही वाहनं असल्याने तेवढं काही घाबरायचं कारण नव्हतं, पण नकळत माझं लक्ष आजूबाजूच्या झाडांवर जात होतं. त्या मुलांच्या तोंडातून काही वेळापूर्वी ऐकलेल्या त्या गोष्टी माझ्या डोळ्यांवर एक प्रकारचा भास निर्माण करत होत्या. कधी वाटे झाडातून कोणीतरी पांढरी सावली चालत आहे, तर कधी एखाद्या झाडावर कोणीतरी बसल्यासारखं जाणवे. पण मला माहीत होतं हे सगळे माझ्या मनाचे खेळ आहे. तोच अचानक माझी बाईक बंद झाली. मी बाईक तशीच कडीला आणली आणि ती चालू करण्याचा प्रयत्न करू लागलो. बराच प्रयत्न करूनही काहीच उपयोग होत नव्हता. कानाजवळून जाणारा वारा एक वेगळाच आवाज करून जात होता. वाऱ्यामुळे झाडांची पानेही सळसळत होती. एकंदरीतच तिथलं वातावरण थोडं गूढ बनलं होतं. एवढ्याच झाडापाठी काहीतरी हालचाल झाली. मला ती स्पष्ट जाणवली होती, म्हणजे मगाच सारखा होणारा हा माझा भास नव्हता. मी त्या दिशेने पाहिलं तर तिथून कोणीतरी झपकन बाजूला झालं. मी जाम घाबरलो होतो. मी देवाचं नाव घेऊ लागलो. दुसरीकडे त्या बाईकमध्ये तर मला काहीच प्रॉब्लेम जाणवत नव्हता. मी सहज बाईकची टाकी तपासू लागलो. मी माझ्या मोबाईलची टॉर्च चालू केली आणि मी ती टाकी उघडून आत पाहिलं. आत जे दिसलं त्याने माझे हातपाय गळूनच पडले. आत पेट्रोलच्या ऐवजी रक्त दिसत होत. त्यातून खाण उग्र वास येत होता. मी घाबरून रस्त्यावरच्या वाहनांना हात करू लागलो. बऱ्याच प्रयत्नानंतर एक बाईकवाला तिथे थांबला. त्याला मी बाईकची टाकी दाखवली तर त्यात तर पेट्रोलच दिसत होत. त्याने सहज बाईकला किक केली तर बाईकही पहिल्याच प्रयत्नात सुरू झाली.
मला आजही हे कळू शकलं नाही की तिथे माझ्या सोबत नेमकं काय घडलं होतं ते, कारण आजही मला तो कोणताही भास असेल असं अजिबात वाटत नाही। हा अनुभव माझ्या लहानपणीचा आहे। मी, माझी आई, माझा भाऊ आणि माझे बाबा सुट्टीनिमित्त आम्ही सगळेजण मामाकडे चाललो होतो। संपूर्ण प्रवासात आम्ही मस्त धमाल मस्ती करत होतो। गाण्याच्या भेंड्या, इकडच्या तिकडच्या गोष्टी, जोक्स, प्रवासात वेळ कसा गेला समजलंच नाही। शेवटी रात्र झाली, आई आणि भाऊ झोपले होते। मी बाहेर बघत होती, रस्त्याच्या दुतर्फा घनदाट झाडं होती, तेव्हा अचानक मला एक बाई तिथल्या झाडाआड जाताना दिसली। मी बाबांना बोलले, बाबा तुम्ही ते पाहिलत का? बाबांनी काय म्हणून विचारलं, अहो तिथे एक बाई होती त्या झाडामागे। बाबांनी मागे माझ्याकडे वळून आश्चर्याने पाहिलं। बाबांनी पाठी बघताच गाडीच्या काचेवर काहीतरी जोरात धडकलं। बाबांनी लगेचच गाडीचा ब्रेक दाबला, काचेवर रक्त लागलं होतं। अचानक झालेल्या आवाजाने सगळे जागे झाले। बाबांना वाटलं कोणी पक्षी धडकलं असेल म्हणून ते गाडीतून खाली उतरले, पण तिथे तसं काहीच आढळलं नाही। रस्त्याकडची झाडं मात्र भयानक दिसत होती। त्यातच एका झाडाआड त्यांना काहीतरी हलताना दिसलं। ते त्याकडे एकटक बघत होते। तो चाईने बाबांना गाडी दाद बोलावलं। त्यावेळी तिथे जास्त वेळ थांबणं त्यांनाही योग्य वाटलं नाही, म्हणून त्यांनी गाडी सुसाट पळवली। दुसऱ्या दिवशी मामाकडे गेल्यावर आम्हाला त्या रस्त्याबद्दलच्या अफवांबद्दल कळलं, पण आम्हाला आलेला अनुभव आजही आमच्या मनात कापरी भरवतो। आमच्या गाडीला धडकलेलं ते नक्की काय होतं आणि मी पाहिलेली ती बाई ती इतक्या रात्री तिथे काय करत होती? त्या घाटाने मी जेव्हा जेव्हा प्रवास करतो तेव्हा तेव्हा त्याबद्दल मला काहीतरी नवीन, काहीतरी भयानक ऐकायला मिळतं। मी हल्लीच कामानिमित्त प्रवास करत होतो। मी एका प्रायव्हेट लक्झरी बसमध्ये बसलो होतो तेव्हा माझ्या बाजूला एक इसम येऊन बसला। अर्थात तोही माझ्यासारखाच माझा सहप्रवासी होता। आम्ही संध्याकाळचा प्रवास करत होतो। बघता बघता रात्र झाली तेव्हा त्या प्रवासी काकांनीच माझ्यासोबत बोलायला सुरुवात केली। तुझं नाव काय? तू कुठला? तुझ्या घरी कोण असतं? तुझं गाव कुठे? गावी कोणकोण असतं? वगैरे वगैरे। संपूर्ण रस्ताभर त्यांच्या गप्पा आणि प्रश्नच सुरू होते। मग मी देखील माझा मुद्द्याचा विषय काढला। काका, काय हो? आपल्याला जो घाट रस्ता लागतो त्याबद्दल बरंच काही बोललं जातं, तुम्हाला काय वाटतं? हे खरं असेल का? इतका वेळ बडबड करणारे काका एकदमच गप्प झाले। जणू माझा घाव त्यांच्या दुखत्या नसावर पडला असावा। काका, काय झालं? सांगा ना, तुम्ही स्वतः कधी असा अनुभव घेतला आहे का? त्यांनी विषय बदलायच्या आधी मीच त्यांना पुन्हा एकदा विचारलं। तसं ते सांगू लागले, हो काही वर्षापूर्वीची गोष्ट, आम्ही गावी जात होतो। माझ्या भावाच्या मुलीचं गावी लग्न ठरलं होतं। 3-4 दिवसांतच लग्न होतं आणि आम्ही त्याच निमित्ताने गावी जात होतो। घरची मंडळी आधीच गावी गेली होती। कामामुळे माझ्या मुलाला सुट्टी मिळत नव्हती म्हणून आम्ही जरा उशिरा जायला निघालो। मुलाने त्याच्या मित्राची 4-चाकी काढली होती। त्याच्यासोबत मी एकटाच होतो। मी त्याच्यासोबत पुढेच बसलो होतो। देवाचं नाव घेत आम्ही प्रवासाला सुरुवात केली। माझा मुलगा वेगात गाडी चालवत होता। मी देखील त्याच्या बाजूला जागं राहून मुद्दामून त्याच्याशी बोलत राहिलो। थोड्या वेळाने आम्ही त्या घाटाजवळ आलो। गाडी घाटाने जात असतानाच माझ्या मनात आपोआपच भीती घर करू लागली। मी मुद्दामून माझ्या मुलाला त्या घाटातून गाडी जरा सांभाळून चालवायला सांगितली। घाटात प्रवेश करतानाच माझ्या अंगावर थंड हवेची जाणीव होऊ लागली। तो हवेतील गारवा होता की माझ्या मनातील भीती हे मला तेव्हा समजू शकलं नाही। मी रस्त्याच्या दोन्ही बाजूंना लक्ष ठेवून होतो। रस्त्याकडेला वाढलेली झाडं त्यांच्या विचित्र आकाराने आधीच आम्हाला घाबरवू पाहत होती। झाडांपाठचा मिट्ट अंधार तिथल्या गूढ रहस्यमयी वातावरणात अजूनच भर घालत होता। डोक्यातील विचार मनावर हावी पडत होते, ज्यामुळे मला त्या झाडांमध्ये चित्रविचित्र आकृत्या दिसत होत्या। समोर एक मोठं वळण लागलं होतं। मला त्या वळणावर समोरून भरधाव वेगात येणारी गाडी अगदी स्पष्ट दिसत होती। ती चुकीच्या लेनवरून येत होती। वळणावर गाडी दिसताच
माझ्या मुलाने गाडीच्या हेडलाईटचा उजेड कमी केला. वळणावरून आता ती सरळ आमच्याच दिशेने येऊ लागली. एका बाजूला दरी आणि दुसऱ्या बाजूला डोंगर अशी भयानक परिस्थिती असताना मला तर काहीच सुचत नव्हतं. तेवढ्यात माझ्या मुलाने पाहिलं की समोरून येणाऱ्या गाडीचा प्रकाश आमच्या गाडीवर किंवा काचेवर रिफ्लेक्टच होत नव्हता. हे काहीतरी विचित्रच होतं. ते पाहून त्याने गाडीचा जोरदार ब्रेक दाबला. त्याबरोबरच समोरची गाडीही थांबली. आम्ही मिररमधून पाठी पाहिलं तर समोरच्या गाडीतून येणाऱ्या हेडलाईटचा प्रकाश हा पाठी जाऊन विचित्र लाल रंगात बदलला होता. इतक्यातच आमच्या बाजूने एक ट्रक भरधाव वेगात गेला. ही संपूर्ण घटना फक्त 2 ते 3 सेकंदात घडली होती. वळणावर दिसलेली गाडी समोर आमच्या दिशेने आली. आम्ही गाडीचा ब्रेक दाबला आणि समोरूनच एक भरधाव वेगात ट्रक गेला. म्हणजे समोरून येणाऱ्या गाडीला वाचवताना आम्ही गाडी जर दुसऱ्या लेनवर आणली असती तर आमचा मृत्यू निश्चित होता. ती गाडी अजूनही तिथे तशीच उभी होती. आम्ही सावधच गाडीच्या बाजूने आमची गाडी काढली. आम्ही पाहिलं तर त्या गाडीत अंधार होता. त्या गाडीत कोणी होतं की नाही हेही आम्हाला कळू शकले नाही. आम्ही गाडी पुढे आणली आणि ती गाडी अजूनही तिथेच आहे का ते पाहण्यासाठी आम्ही पाठी पाहिलं तर आश्चर्यकारकरित्या तिथे कोणतीच गाडी उभी नव्हती. हे सगळं पाहिल्यावर मला इथली अजून एक गोष्ट आठवली. एके रात्री एक गाडी सुसाट याच रस्त्याने येत होती. अचानकच तिचा या वळणावर अपघात झाला आणि गाडी एका झाडावर जाऊन आदळली. गाडीतील प्रवासी गंभीर जखमी झाला होता. तो गाडीतून बाहेर पडला. तो या धक्क्याने चुकून दुसऱ्या बाजूने बाहेर पडला आणि रस्त्याच्या मधोमध आला. समोरून येणारा ट्रक त्याला अक्षरशः उडवूनच गेला. त्याने त्याचा जागीच जीव सोडला. त्यानंतर इथे अनेकांना विचित्र अनुभव येऊ लागला. अनेकांना इथे अशीच एक गाडी चुकीच्या लेनने येताना दिसते. ते पाहून चालक घाबरून दुसऱ्या लेनवर गाडी आणतो आणि समोरून येणाऱ्या वाहनाचा त्याच्या गाडीसोबत अपघात होतो. काही वेळात रस्त्यावर मधोमध अशीच एक गाडी काहींना थांबलेली दिसते. त्यामुळे चालक खाली उतरून त्या गाडीतील माणसाला मदत करायला जातो. त्याचवेळी समोरून येणारी भरधाव गाडी त्या माणसाला उडवून जाते. मी लहान होते तेव्हाची ही गोष्ट. आम्ही सगळे गावी माझ्या मामाकडे चाललो होतो. तसं तर मी प्रत्येक मे महिन्याच्या सुट्टीत मामाकडे जायचे, पण त्या रात्री आलेला अनुभव हा फारच भीतीदायक होता. प्रवासाची सुरुवात खूप छान झाली. मी माझ्या छोट्या बहिणीसोबत पाठच्या सीटवर बसून खूप धमाल मस्ती करत होते. गाडीत मी आणि माझी बहीण पाठी तर पुढे आई आणि बाबा बसले होते. रात्री काही वेळासाठी गाडी जेवण करण्यासाठी थांबवली आणि काही वेळाने पुन्हा एकदा आमचा प्रवास सुरू झाला. आम्ही मस्ती करून खरंच खूप दमलो होतो, त्यामुळे पाठी आम्हाला कधी झोप लागली आम्हालाच कळलं नाही. अचानकच मला कसल्या तरी आवाजाने जाग आली. मी डोळे चोळत उठले. पाहिले तर बाबा गाडी स्टार्ट करण्याचा प्रयत्न करत होते, पण गाडी काही केल्यास चालूच होत नव्हती. आई काळजीने बाबांना 100 प्रश्न विचारत होती. मला त्यांचं बोलणं नीटसं कळलं नाही, पण त्यांच्या बोलण्यावरून असंच जाणवत होतं की गाडी कोणत्या तरी घाटावर येऊन बंद पडली होती. बाजूने अधूनमधून गाड्या वाऱ्याच्या वेगात जात होत्या. बाबा शेवटी गाडीतून खाली उतरले आणि वाहनांना हात करू लागले. आश्चर्य होतं, इतका वेळ ये जा करणाऱ्या गाड्या आता मात्र अचानकच नाहीशा झाल्या होत्या. 5 मिनिटं झाली, 10 मिनिटं झाली, आता सगळ्यांनाच काळजी वाटू लागली. रात्रभर तिथेच बंद गाडीत थांबणं हे जरा रिस्की वाटत होतं. शिवाय बाबांनी काही अंतराआधी काहीतरी दुकान किंवा तसंच काहीसं पाहिलं होतं. कदाचित तिथून गॅरेज किंवा एखाद्या मेकॅनिकचा नंबर मिळू शकला असता म्हणून त्यांनी एकटंच पाठी जायचं ठरवलं. तसं ते आईला सांगू लागले, गाडीचे दरवाजे आतून नीट लॉक करून घ्या, मी लगेच काहीतरी मदत घेऊन येतो. आम्ही गाडीत असूनही आम्हाला खूप भीती वाटत होती, पण दुसरा कोणताच पर्याय आमच्याकडे नव्हता. मी पाठच्या काचेतून बाबांना रस्त्याने एकटं जाताना पाहत होती, तेव्हा अचानकच आमच्या बाजूच्या काचेवर कोणीतरी दांडदांड करून हात मारू लागलं. अचानक झालेल्या या आवाजाने आम्ही दचकून जोरात ओरडलो. ते कोण आहे हे आम्हाला स्पष्ट दिसत नव्हतं, पण काचेवर चिकटलेला त्याचा हात हा सामान्य वाटत नव्हता. त्या हाताची काटकळ लांबलचक बोट आणि त्यांवर वाढलेली तशीच मोठी नखे. पुढे वळण होतं.
कदाचित आमची गाडी पुढे बाबांना दिसणार नव्हती, म्हणून त्यांनी शेवटचं म्हणून पाठी गाडीकडे पाहिलं, तर गाडीला एक 6-6.5 फुटाची लांब सडक काळी आकृती अगदी चिकटून उभी होती. ते पाहून बाबा धावतच आमच्या दिशेने आले, पण ते गाडीजवळ येईपर्यंत ती आकृती कुठे गायब झाली होती. आश्चर्याची गोष्ट म्हणजे इतका वेळ कुठे दूरवरही न दिसणारी वाहने एक एक करून आमच्या बाजूने जाऊ लागली. त्यातील एका गाडीला आम्ही हात केला तेव्हा चालकाने खाली उतरून आमची गाडी चालू करण्याचा प्रयत्न केला, तर पहिल्याच प्रयत्नात ती सुरू झाली. आमच्या गाडीच्या काचेवर हात मारणारी ती काळी लांब सडक आकृती कोणी माणूस होता की अमानवी हे मात्र आम्हाला अजूनही कळू शकलं नाही. तुम्ही ऐकत असलेली ही गोष्ट एका ट्रक ड्रायव्हर सोबत घडली होती. चला तर मग ती ऐकूया त्याच्याच शब्दांत. नमस्कार, मी बरेच वर्ष झाली ट्रक चालवत आहे. मीच नाही तर माझे वडील, माझे काका, माझे अजून काही नातेवाईकही याच क्षेत्रात आहेत. मी महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राबाहेरही अनेक ठिकाणी फिरलो आहे, पण माझ्या संपूर्ण आयुष्यात मला त्या रात्री आलेला तो अनुभव हा फारच भयानक होता आणि तो अनुभव मी कधीच विसरू शकत नाही. आमच्या कामाची वेळ ही ठरलेली नसते. मालक म्हणाले आज अमुक एका ठिकाणी जायचं आहे, तर मग आम्ही लगेच तोंडावर पाणी मारतो आणि आमच्या मार्गाला लागतो. असेच एके रात्री आम्ही प्रवास करत होतो. रस्ता हा घाटातून डोंगरातून वळणावळणाचा होता. ट्रक मी चालवत होतो पण माझ्यासोबत अजून एक मुलगा होता. मी आधीच त्या रस्त्याबद्दल लोकांकडून बरंच ऐकलं होतं, पण मला इतक्या वर्षात कुठेच कसलाच अनुभव न आल्याने मी या गोष्टीना तितकं मनावर घेत नव्हतो. पण मनात नेहमीच या भूताटकीविषयी इतर माणसांना जसं असतं तसं मलाही कुतूहल होतं. वाटायचं मलाही कधीतरी असा अनुभव येईल, पण तेव्हा मला हे माहीत नव्हतं की तो दिवस काही लांब नव्हता. आमचा ट्रक घाट रस्त्याने जात होता तेवढ्यात अचानक मला एक आवाज आला. मी साईड मिररमध्ये पाहिलं तर मला कोणीच दिसत नव्हतं, पण तो आवाज आमच्या जवळ येत होता. अचानक आमच्या डाव्या बाजूने मला एक बाईक दिसली. आश्चर्य म्हणजे तिथे जागा नसतानाही देखील ती बाईक मूळ रस्ता सोडून खालच्या मातीतून चालत होती. वाटेत येणारे दगड, साइनबोर्डला चुकवून ती बाईक इतक्या वेगात कशी चालली होती हेच मला कळेना. ती त्याच वेगात आमच्या पुढे गेली तसा मी सुटकेचा निश्वास सोडला. हे कशी गाडी चालवतात, मला त्यांचा राग आला होता. त्यांची एक चूक आणि ती बाईक घाटातून थेट खाली कोसळली असती, आणि शेवटी यात लोकांनी ट्रक ड्रायव्हरलाच दोषी धरलं असतं. मनात हे विचार फिरत असतानाच अचानक त्या मूर्खाने त्याची बाईक आमच्या समोरच येऊन थांबवली. मी इतका घाबरलो कारण आमचा वेगात चालणारा ट्रक त्याला ब्रेक लावून थांबणे इतपतही आमच्या जागा नव्हती. एवढंच काय तर ट्रक वळवायलाही आमच्याकडे तितका वेळ नव्हता. मी म्हटलं गेला हा आमच्या ट्रक खाली येऊन आता 100% मरणार, तरीही मी जोराचा ब्रेक दाबला. आमचा ट्रक त्या बाईकला उडवून काही अंतर पुढे जाऊन थांबला. आम्ही तसेच ट्रकमधून खाली उतरलो आणि त्या बाईकला, त्या माणसांना सगळीकडे शोधू लागलो, पण ते तिथे कुठेच नव्हते. ना तिथे अपघाताच्या काही खुणा होत्या. मी आश्चर्याने माझ्या सोबत असलेल्या त्या मुलाकडे पाहिलं. मी काही बोलणार तोच तो स्वतः घाबरून म्हणाला, हो मी देखील ते पाहिलं होतं. आम्हाला वेगवेगळ्या ठिकाणांना भेट द्यायची फार आवड आहे. मला आणि माझ्या नवऱ्याला आम्हा दोघांनाही फिरायची आवड असल्यामुळे आम्ही सुट्टीत पिकनिकसाठी असेच अनेक ठिकाणांना भेटी देत असतो. ते थंडीचे दिवस होते. मी माझ्या नवऱ्यासोबत 2-3 दिवसासाठी बाहेर चालले होते. प्रवासाचा आनंद घ्यायचा असेल तर रात्रीसारखी दुसरी योग्य वेळच नाही. रात्री वाहनांची वर्दळही कमी असते आणि हवेत गारवाही कमालीचा असतो. आम्ही त्या रात्री असाच प्रवासाचा आनंद घेत चाललो होतो. काही वेळासाठी आधी गाडीचं स्टेअरिंग व्हील माझ्या हातात होतं, पण नंतर घाट रस्त्याला सुरुवात व्हायच्या आधी मी तिथे माझ्या नवऱ्याला बसवलं. सुरुवातीला सगळं छान चाललं होतं, पण अचानक घाटामध्ये आमच्या गाडीचं चाक
जोरात आवाज येऊन फुटलं. खरं तर हे जरा आमच्यासाठी अनपेक्षित होतं. नशिबाने आम्हाला लांब लांबच्या प्रवासाची सवय असल्याने एक्स्ट्रा टायर आणि संबंधित सामान आमच्याकडे नेहमीच सोबत असतं. माझ्या नवऱ्याने गाडी रस्त्याकडेला लावली होती आणि तो गाडीची चाकं तपासत होता. पाठच्या डाव्या बाजूचं टायर हे फुटलं होतं. आमच्याकडे दुसरा पर्यायच नव्हता, म्हणून माझ्या नवऱ्यानेच ते चाक बदलायचं ठरवलं. तसा तो सगळ्या गोष्टी घेऊन बाहेर आला. मीही त्याच्यासोबत होते, पण गाडी अचानक थांबवावी लागल्याने माझा सगळा मूडच खराब झाला होता. मी तिथे माझ्या नवऱ्याला एकावर एक प्रश्न विचारत बसले होते. माझ्या बडबडीला वैतागून साहजिकच त्याने रागावून मला गाडीत बसायला सांगितलं. मी देखील रागात गप गाडीत जाऊन बसले. मला बसल्या बसल्यास कधी डुलकी लागली माझं मलाच कळलं नाही. किती वेळ झाला होता मला माहीत नाही, पण अचानकच लागलेल्या जोराच्या धक्क्याने मला खडबडून जाग आली. नेमकं काय झालं मला काहीच कळालं नाही, पण माझ्या कपाळाला प्रचंड दुखत होतं. मी हात लावून पाहिलं तर माझ्या डोक्यातून रक्त येत होतं. मी कशी तरी गाडी बाहेर आले. पाहिलं तर आमची गाडी काही अंतर पुढे गेली होती. मी पाठी पाहिलं आणि माझ्या डोक्यात प्रकाश पडला. पाठी अजून एक गाडी उभी होती. याचा अर्थ एक गाडी आमच्या थांबलेल्या गाडीवर येऊन अक्षरशः धडकली होती. समोर माझ्या नवऱ्याला अगदी सही सलामत पाहून मला जरा बरं वाटलं, पण तो मात्र वेगळ्याच काळजीत दिसत होता. मी त्याच्या जवळ गेली आणि त्याला धीर देत सांगू लागली, काही नाही, आपण दोघेही ठीक आहोत ना, मग आता काळजी करायची गरज नाही. पण तो त्या गाडीकडे बोट दाखवत मला काहीतरी सांगायचा प्रयत्न करत होता. मी त्या गाडीजवळ गेले आणि आत वाकून पाहिलं. गाडीतील आतला चालक कुठेच दिसत नव्हता, म्हणून मी माझ्या नवऱ्याला विचारलं, गाडीतील चालक कुठे आहे? त्यावर तो जरा गंभीर आवाजात म्हणाला, या गाडीत कोणीच चालक नव्हता. कोणीच चालक नव्हता म्हणजे? म्हणजे गाडी हॉर्न वाजवत अशीच सरळ आपल्या गाडीवर येऊन आदळली. काय, हे कसं शक्य आहे? मला वाटतं तो या अपघातात गाडीतून सरळ खाली दरीत तर गेला नसेल. पण माझा नवरा मला अजूनही तेच सांगत होता. आता एक एक करून हळूहळू काही वाहनं आमच्या मदतीसाठी थांबू लागली. माझा नवरा त्यांनाही हेच सांगत होता की त्या गाडीला ड्रायव्हरच नव्हता. पण मग मी जरा सारवासारव करून कदाचित अपघातादरम्यान तो गाडीतून बाहेर दरीत पडला असावा अशी शक्यता त्यांना सांगू लागली. दरीमध्ये काही माणसं शोधकार्य करू लागली, पण कोणालाही त्या गाडी चालकाबद्दल काहीच कळालं नाही. ते थंडीचे दिवस होते. सलग लागून काही सुट्ट्या आल्या होत्या, त्यामुळे मी माझ्या मिस्टरांसोबत माझ्या नातेवाईकांकडे म्हणजेच नाशिकला जात होते. ड्रायव्हिंग सीटवर माझे मिस्टर नेहमीच्याच त्यांच्या अंदाजात शांतपणे गाडी चालवत होते आणि त्यांच्या बाजूला बसून मी तो रात्रीचा प्रवास किंवा नाईट ड्राईव्ह पूर्णपणे एन्जॉय करत होते. गाडीत शांत हळुवारपणे जुनी रोमॅन्टिक हिंदी गाणी वाजत होती आणि आम्ही त्या गाण्यांच्या शब्दांवर आमची मान डोलावत होतो. कधी तोंडातल्या तोंडात ती गाणी गुणगुणतही होतो. हळूहळू रात्र होऊ लागली. तसा प्रवासात आपणच एक सिरियसपणा आला, कारण डोंगरदऱ्यातून जाणारा आता घाट रस्ता सुरू झाला होता. असा घाट रस्ता जिथे आजवर अनेक अपघात झाले होते. आम्ही गाडीतील गाणी काही वेळासाठी बंद केली. आमचं सगळं लक्ष समोरच्या रस्त्यावर होतं. मी मुद्दामूनच नवऱ्याला गाडीचं स्पीड थोडा कमी ठेवायला सांगितला होता, त्यामुळे साहजिकच अनेक गाड्या आम्हाला ओव्हरटेक करून पुढे जात होत्या. पण एक वेळ अशी आली की त्या रस्त्यावर फक्त आमचीच एक गाडी होती. खरं सांगायचं तर रात्रीच्या वेळी अशा भयानक घाट रस्त्यावरून जाताना माझ्या मनात आपोआपच अनेक प्रश्न येत होते. इथे अनेक निष्पाप लोक मरण पावले होते, मग त्यांच्या आत्म्यांचं काय? माझ्या मनात हा विचार येताच आमच्या गाडीची पाठच्या सीटवरची काच अचानकच खाटकन खाली पडली. त्या आवाजामुळे मी झटकन पाठी वळून पाहिलं आणि माझ्या छातीत धस्स झालं. मी पाहिलं आमच्या गाडीच्या पाठच्या खिडकीबाहेर एक आकृती आमच्या गाडीच्या वेगात धावत होती.
तिने तिचं तोंड अक्षरशः गाडीच्या खिडकीला लावलं होतं. माझ्या तोंडून जोराची किंकाळी निघाली. मी माझ्या नवऱ्याला जेवढ्या जोरात गाडी पळवता येईल तेवढ्या जोरात पळवायला सांगितली. मला अचानक असं ओरडायला काय झालं म्हणून माझ्या मिस्टरांनी मिरर मधून पाठी पाहिलं तर त्यांना तिथे काहीच दिसलं नाही. दुसरीकडे मला त्या व्यक्तीचा चेहरा स्पष्ट दिसला नसला तरी ती आकृती आमच्या गाडीच्या खिडकीला चिकटून गाडीच्याच वेगात पळत होती आणि हे अंगावर काटा आणण्या इतकं भयंकर तर नक्कीच होत. आम्ही कामावरचे काही मित्र मुंबईवरून नाशिकच्या दिशेने ऑफिसच्याच कामासाठी म्हणून चाललो होतो. पावसाळ्याचे दिवस होते, त्यात आम्ही रात्रीचाच प्रवास करत होतो. झालं असं होतं की आम्हाला ऑफिसमधून एक तातडीचं काम आलं होतं, त्यामुळे कामावरून घरी न जाता आम्हाला लगेचच नाशिकला जावं लागणार होतं. त्यातच तो संपूर्ण दिवस हा पावसाने गाजवला होता. कोणीच इतक्या लांबच्या प्रवासाच्या मनस्थितीत नव्हतं, पण जसजशी आम्ही मुंबई सोडली तसतसा पावसाचा जोरही कमी झाला होता. पाऊस जाताच आम्ही गाडीच्या काचा खाली केल्या. नुकताच पाऊस पडून गेल्यामुळे हवेत दरवळणारा तो मातीचा सुगंध, त्यातच हवेतला शुद्ध गार वारा आमच्या मनाचा थकवा कुठच्या कुठे दूर घेऊन गेला. गाडीत आम्ही एकूण 3 मित्र होतो. गाडी ही बॉसचीच होती आणि ती आमचा मित्र अभिषेक चालवत होता. तसं सांगायचं झालं तर ही संपूर्ण गोष्ट हा भूताटकीचा किस्सा आमच्या मित्र अभिषेकमुळेच झाला होता आणि यासाठी आम्ही आजही त्यालाच दोषी मानतो. त्या रात्री अभिषेक गाडी चालवत असताना मात्र पाठी आम्हा दोघांना कधी गाढ झोप लागली आमचं आम्हालाच कळलं नाही. आमची गाडी पुढे घाट रस्त्यावर आली. अचानकच सारा परिसर सगळं वातावरण हे शांत भासू लागलं. कानावर पडणारा गाडीचा फक्त घरघर आवाज सगळ्यांनाच एक प्रकारची बधिरता आणत होता. तेवढ्यातच रस्त्याकडेला अभिषेकला एक माणूस उभा दिसला. एक माणूस रात्रीच्या या वेळेत, तोही घाट रस्त्यावर. अभिषेक हा तसा अवली मुलगा होता. रस्त्यावरच्या कळी घ्यायची त्याला वाईट सवय होती, पण त्या रात्री त्याची हीच सवय त्याच्यावर भारी पडणार होती. त्याने पाहिलं तर तो माणूस त्याला तसा धडधाकट वाटला. तो आमच्या गाडीला हात करत होता. आधीच बॉसच्या कामाने कंटाळलेला अभिषेक त्याला ऐनवेळी मस्ती करायची सुचली. त्या माणसाने गाडीला हात करताच त्याने गाडीचा स्पीड कमी केला आणि तो गाडी कडेला आणू लागला. तो माणूस गाडीजवळ येताच अभिषेकने गाडी तिथून जोरात पळवली. यामुळे रस्त्यावरचं पाणी हे त्या माणसावर उडालं. अभिषेक गाडीत जोर जोरात हसू लागला. अचानकच गाडीचा वेग वाढवल्याने आणि त्यात अभिषेकच्या हसण्याने पाठी बसलेल्या आम्हा दोघांना जाग आली. अभिषेक अजूनही एकटा जोरात हसत होता. आम्ही त्याला विचारलं तेव्हा तो आम्हाला त्याने कसं एका माणसाची मजा केली ते सगळं आम्हाला सांगू लागला. हे ऐकून आमच्या तोंडून एकच वाक्य निघालं, कसा आहे हा यार, बिचाऱ्याला मदत करायची नव्हती तर नाही करायची, पण हे असं उगाच कोणाला सतावून त्याची मजा घेणं हे चांगलं नाही. पण तो अजूनही मूर्खासारखा हसत होता. 5-1 मिनिटं झाली असतील, तोच आमची गाडी अचानक धक्का खात त्या घाटात बंद पडली. आमच्या सोबतच आमचा मित्र अभिषेक त्याच्याही चेहऱ्याचा रंग उडाला. तो गाडीत बसूनच गाडी चालू करण्याचा प्रयत्न करत होता. तेवढ्यात त्याला समोर रस्त्याकडेला एक माणूस उभा दिसला. भयानक तर हे होतं की हा तोच माणूस होता. अभिषेक अचानकच घाबरून अक्षरशः ओरडलाच, खिडकीच्या काचा लावून घ्या, हा तोच माणूस आहे. तशी आमच्याही शरीरातून भीतीची एक लहर गेली. आम्ही सगळे गाडीत गप बसून राहिलो. कोणी साधी डोळ्यांची पापणीही हलवत नव्हतं. तो माणूस हळूहळू आमच्या गाडीजवळ आला. गाडीत आमचे हातपाय गार पडले होते. त्याचा चेहरा अगदी निस्तेज होता. तो संमोहनात गेल्यासारखा किंवा आपल्या विचारात हरवल्यासारखा वाटत होता. तो आमच्याकडे न पाहताच गाडीच्या बाजूने निघून गेला. तो तिथून जाताच आमचा सर्वात पहिला प्रश्न हाच होता,
हा खरंच तोच माणूस होता, पण अभिषेक त्याच्या मतावर ठाम होता. त्याने शेवटची एकदा गाडी चालू करण्याचा प्रयत्न केला आणि गाडी एखादा चमत्कार घडावा तशी आपोआप चालू झाली. आम्ही यानंतर त्या घाटाबद्दल अनेक गूढ गोष्टी ऐकल्या. लोकांना तिथे याहीपेक्षा बरेच वेगवेगळे आणि भयानक अनुभव आल्याचं सांगतात, पण आम्ही अनुभवलेला तो थरार हा फारच वेगळा होता. बागुलबुवा.